संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। जुन्या मुंबई पुणे महामार्गावर पहाटे खासगी बस दरीत कोसळून भीषण अपघात झाला। या अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला असून तब्बल 25 जण जखमी झाले। आणखीन काही प्रवासी दरीमध्ये पडलेल्या बसमध्ये अडकून पडलेत। त्यांना बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेत। जखमींपैकी अनेकांची प्रकृती गंभीर असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील वर्तवली जाते। ही खासगी बस पिंपरीहून मुंबईच्या दिशेने येत होती। या बसमध्ये मुंबईतील झांज पथकाचे जवळपास 45 सदस्य होते। पहाटेच्या सुमारास बोरघाटातील शिंगरोबा मंदिराजवळच्या दरीत बस कोसळली। त्यावेळी रस्त्यावर वाहनांची फारशी वर्दळ नव्हती। सध्या बसमधील 25 जखमी प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं असून त्यांना खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। आणखीन प्रवासी बसमध्ये अडकलेले असल्याची शक्यता वर्तवली जात असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे। जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील अपघात वाढत असून पहाटेच्या सुमारास झालेला अपघात अत्यंत भीषण आहे। चालकाचं नियंत्रण सुटून बस दरीत कोसळल्याची शंका आहे। बसमध्ये 45हून अधिक जण प्रवास करत होते। जुना पुणे मुंबई हायवेवर शिंगरोबा मंदिराच्या पाठीमागील घाटामागे एक खासगी बस दरीमध्ये कोसळली। यामध्ये 40 ते 45 जण प्रवास करत होते। यामधील 13 जणांचा मृत्यू झाला असून 25 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे। मदत कार्य सुरू असून जखमींना खोपोली ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात येत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।